नमस्कार मित्रांनो, ट्रॅकिंग टेक मराठीच्या आणखीन एका जबरदस्त व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज थोडा वेगळा व्हिडिओ आहे, कंपॅरिझन करणार आहे तुमच्यासाठी. कारण की तुम्ही लोकांनी आम्हाला विचारलेलं आहे की दोन फोन्स जबरदस्त लॉन्च झालेत, खूप जास्त न्यूज मध्ये आहेत, सगळे लोक ह्याच फोन बद्दल बोलतायत. मी बोलतोय iQOO Neo 9 Pro बद्दल आणि OnePlus 12R बद्दल. दोन्ही फोन्स आहेत ना खूप बातम्यांमध्ये आहेत. का? एकाची कॉन्ट्रोवर्सी झालेली आहे, दुसरं म्हणतायत सगळेजण अतिशय व्हॅल्यू फॉर मनी आहे. सगळं काही बघणार आहे. या कंपॅरिझन नंतर तुम्हाला कळणार आहे की दोन्हीपैकी तुम्ही कुठला फोन घ्यायला पाहिजे. हु इज द विनर अँड हु इज द लुझर. पण सगळ्यात आधी मित्रांनो लुक्स कडे बघूया. माझ्या हिशोबाने जर का प्रीमियमनेस, सटलनेस बद्दल सांगायचं झालं तर OnePlus 12R कडे मी बघेन. पण जर का तुम्हाला फ्लॅशी डिझाईन जास्त आवडतं, अगदी डुएल टोन वेगन लेदर वगैरे आवडतं, देन Neo 9 Pro इज द विनर. आणि त्यामुळे मी इथं जे ना ह्याला टाय म्हणेन. हे बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा एक ब्लॅक कलर येतो जो ग्लास बॅग मध्ये आहे. ह्याच्यामध्ये गोरिल्ला ग्लास Victus 2 आणि बॅकला 5 आणि पुढे Victus 2 चं प्रोटेक्शन येतं. ह्याच्यामध्ये शॉर्ट सेन्सेशन आहे. म्हणजे तसं बघायला गेलं ना तर दोन्हीही दिसण्याच्या बाबतीत, बिल्डच्या बाबतीत आय मीन सब्जेक्टिव्ह टाय म्हणेन मी इथं. पण एक गोष्ट सांगू जी मला OnePlus मध्ये आवडते, OnePlusच्या फोन्स मध्ये अलर्ट स्लायडर जे तुम्हाला iQOO Neo 9 Pro मध्ये मिळत आहे. पोर्ट्स आणि बटन्स सांगायचं झालं तर दोन्हीमध्येही 3.5mm जॅक नाहीये. दोघांमध्येही IR ब्लास्टर येतो, स्टिरिओ स्पीकर्स वगैरे येतात. दोघांमध्येही SD कार्डचं स्लॉट नाहीये, डुएल नॅनो सिम कार्ड वगैरे येतात. तर ते सगळं सिमिलर आहे. सो ओव्हरऑल पोर्ट्स, बटन्स, एक्सटिरियर, इन हँड फीलच्या बाबतीत मला iQOO Neo 9 Pro थोडा जास्त आवडला कारण थोडा लाईट वेट आहे. हा थोडा जास्त हेवी आहे. पण लक्षात ठेवा, प्रीमियमनेसच्या बाबतीत मी म्हणेन जास्त लोक OnePlus 12R कडे शिफ्ट होतील. तुम्हाला काय वाटतं ते खाली कमेंट्स मध्ये सांगा. सो इथं मी म्हणेन टाय आहे. काही गोष्टी ह्याच्या चांगल्या आहेत, काही गोष्टी ह्याच्या चांगल्या. चला डिस्प्ले बद्दल बोलूया. आता डिस्प्ले मध्ये सुद्धा खूप क्लोज आहे. 6.78 इंचचा 1.5K सुपर एमोलेड डिस्प्ले आहे. पीक ब्राईटनेस जे मी म्हणेन एक म्हणजे तसं गिमिकच आहे. पण डिस्प्लेच्या बाबतीत दोघंही सेम आहे. स्लाइट इनफॅक्ट मी म्हणेन मला Neo 9 Pro आवडतो. का? कारण की ह्याच्यामध्ये 144 हर्ट्ज आहे. स्पेशली तुम्ही जेव्हा गेमिंग करत असाल तेव्हा 144 हर्ट्ज पर्यंत फास्ट रिफ्रेश जातो. ह्याचा 120 हर्ट्ज आहे. पण अगेन इथं सुद्धा सब्जेक्टिव्ह गोष्ट आहे. काही लोकांना ना कर्व डिस्प्ले आवडतो, पण तुम्ही जर का गेमर असाल देन यू विल प्रिफर फ्लॅट डिस्प्ले. माझ्या हिशोबाने फ्लॅट डिस्प्ले जो असतो ना तो ऍक्सिडेंटल टचेस वगैरे त्याच्यामध्ये होत नाही. वेरेज जेव्हा कर्व डिस्प्ले असतो ऍक्सिडेंटल टचेस होतात. सो अगेन यू टेल मी या दोन्हीमध्ये तुम्हाला कुठला आवडला. हा मल्टीमीडिया मध्ये HDR 10+ दोघांमध्येही सपोर्ट आहे. पण एक गोष्ट चांगली आहे, OnePlus 12R मध्ये डॉल्बी विजनचा सुद्धा सपोर्ट येतो. म्हणजे तुम्ही डायनामिक रेंज मूवीज वगैरे बघताना जेव्हा नेटफ्लिक्स मध्ये अजून चांगले कलर्स वगैरे दिसतात. ऑडिओच्या बाबतीत दोघांमध्ये ड्युएल स्टिरिओ स्पीकर्स आहेत. दोघांची क्वालिटी वगैरे चांगली आहे. आणि हो, पावसात तुम्ही वापरत असाल तर दोघांमध्ये इथे वॉटर टच किंवा रेन टच डिस्प्ले येतो. म्हणजे पाणी जरी पडलं असेल तरी ते स्वाईप टचेस व्यवस्थित होतील. तर ते दोन्हीमध्ये सुद्धा येतं. हॅप्टिक फीडबॅक मी म्हणेन स्लाइटली OnePlus 12R जास्त चांगलं आहे. ह्याच्यामध्ये थोडं सॉफ्ट आहे, ह्याच्यामध्ये थोडं टाईट, आणि तुम्हाला ते हॅप्टिक्स जे आहे ते खरंच चांगलं आहे. तो OnePlus 12 तिथं थोडा चांगला आहे. पण फ्लॅट डिस्प्ले, कर्व डिस्प्ले, अगेन तुम्हाला काय प्रिफर करता तुम्ही हे नक्की सांगा. म्हणजे मला कळेल माझे ऑडियन्स कसे आहेत. पण इथं सुद्धा मी म्हणेन टायच आहे, जवळ टाय. OnePlus 12R बहुतेक स्लाइट म्हणजे अगदी 100 आणि 101 इतकाच फरक. परफॉर्मन्स इथं मात्र असं टाय जवळपास असं नाही. माझ्या हिशोबाने एक क्लिअर विनर आहे इथं. दोघांमध्येही Qualcomm Snapdragon 8 Gen 2 प्रोसेसर येतो. दोघांमध्येही LPDDR5X रॅम टाईप येते. पण ह्याच्यामध्ये बेस व्हेरियंट जो आहे 128 चा त्याच्यामध्ये UFS 3.1 येतं. iQOO Neo 9 Pro मध्ये UFS 4.0 मिळतं तुम्हाला. 256 GB वरचे जे व्हेरियंट आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये आधी सांगितलेलं पण त्याच्यावर कॉन्ट्रोवर्सी झाली. बरेच जणांनी OnePlus 12 रिटर्न सुद्धा केले कारण की सगळ्यामध्ये UFS स्टोरेज 3.1च येतं, 4.0 येत नाही. आणि त्यामुळे काय होतं माहिती का, अंतुतू स्कोर परफॉर्मन्स मध्ये स्लाइट iQOO Neo 9 Pro नक्कीच, एस्पेशली जे 256 GB व्हेरियंट आहे ते थोडं वरती जातं. अंतुतू स्कोर 1.6 मिलियनच्या वरती येतो iQOO Neo 9 Pro चा. ह्याचा 1.5 मिलियनच्या वरती येतो. पण त्याहून जास्त ऍक्च्युअल तुम्ही परफॉर्मन्स अगदी हेवी गेम्स वगैरे खेळाल तर तुम्ही CPU थ्रॉटल जो आहे ना ह्याचा 89% आहे. म्हणजे थ्रॉटल अजिबात होत नाही, जवळजवळ अजिबात होत नाही. ह्याचा काहीतरी 71% आहे. म्हणजे थ्रॉटल होतं कारण की त्याला बॅटरी कन्झर्व करायला लागते. पण बॅटरी बद्दल सुद्धा ना मला एक सरप्राइझिंग गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. त्याच्यासाठी थांबा. ह्याच्यामध्ये MEMC ते वापरतात. इनफॅक्ट एक वेगळी चिप येते जी MEMC करते, त्यामुळे फ्रेम इंटरपोलेशन ज्याला म्हणतो. आणि तुम्ही BGMI 144 हर्ट्ज वरती खेळू शकता iQOO Neo 9 Pro मध्ये. ह्याच्यामध्ये 90 FPS. पण थर्मलच्या बाबतीत
बाबतीत सांगायचं झालं तर iQOO Neo 9 Pro खरंच थंड थंड कूल कूल असंच आहे. तर डेफिनेटली अँड आय थिंक दॅट इज ऑल्सो इन पार्ट बिकॉज ऑफ दिस वेगन लेदर. जास्त गरम लागत नाही, ग्लास जे असतं ते जास्त गरम होतं त्यामुळे गरम लागतं. पण हा थर्मल्स मध्ये अगेन iQOO Neo 9 Pro. मग परफॉर्मन्सच्या बाबतीत सांगायचं झालं तर iQOO Neo 9 Pro इथे आहे आणि OnePlus 12R इथे आहे. डेफिनेटली iQOO Neo 9 Pro विन्स. नेटवर्क मध्ये मी म्हणेन टाय सगळ्यामध्ये 5G बँड्स वगैरे येतात. फक्त एवढंच की NFC तुम्हाला इम्पॉर्टंट असेल तर तुम्ही OnePlus 12R कडे बघा. बाकी सगळ्यामध्ये ब्लूटूथ 5.3 आहे. 5G परफॉर्मन्स मध्ये काही इश्यू नाहीये, दोघांचाही सेम आहे. फक्त एवढाच फरक की NFC जे आहे ते ह्याच्यामध्ये OnePlus 12R मध्ये तर ते इम्पॉर्टंट असेल तर OnePlus 12R जिंकतो. पण अदर दॅन दॅट इट इज अ टाय. पण बॅटरी लाईफ मित्रांनो ह्याच्यामध्ये 5,500 हो OnePlus 12R मध्ये 5,500 mAh ची बॅटरी, ह्याच्यामध्ये 5160 आहे. पण ह्याच्यामध्ये 120 वॉट चार्जिंग तुम्हाला मिळतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला 120 वॉट 100 वॉट मिळतं. आता मोठी बॅटरी म्हटलं की बॅटरी लाईफ जास्त द्यायला पाहिजे. इनफॅक्ट आमची अपेक्षा अशी होती की OnePlus 12R जास्त आम्हाला स्क्रीन ऑन टाइम SOT देईल. पण टू माय सरप्राईज मित्रांनो iQOO Neo 9 Pro ने 7 तास 23 मिनिटाचा आम्हाला स्क्रीन ऑन टाइम SOT मिळाला. म्हणजे बॅटरी लाईफ ह्याची जास्त चांगली मिळाली. ह्याची काहीतरी 6-6.5 तास आम्हाला मिळालं. दॅट इज क्रेझी. छोटी बॅटरी असून जास्त स्क्रीन ऑन टाइम आम्हाला मिळालं. याचा अर्थ याचं ऑप्टिमायझेशन जास्त चांगलं आहे, थर्मल्स वगैरे जास्त चांगले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी बॅटरी आहे 5160 mAh ची ती 18 मिनिटांमध्ये फुल चार्ज होऊन जाते 0 to 100%. वेळेस ह्याला 30 मिनिटं अर्धा तास लागतो. तर बॅटरी लाईफ बॅटरी चार्जिंग मध्ये iQOO Neo 9 Pro विन्स. जर का सॉफ्टवेअर एक्सपिरियन्स बद्दल सांगायचं झालं तर देयर इज डेफिनेटली वन विनर. ऑक्सिजन UI जे येतं OnePlus 12 वरती दॅट इज डेफिनेटली बेटर. फन टच OS हा आता हॉट गेम्स हॉट ऍप्स वगैरे काढलेले आहेत, ब्लोटवेअर कमी केले तरी सुद्धा थर्ड पार्टी ऍप्स वगैरे आहे. आणि फन टचच्या कंपॅरिझन मध्ये ऑक्सिजन UI चे जे एक्सपिरियन्स आहे इज मच बेटर फॉर शुअर. अपडेट्स बद्दल सांगायचं झालं तर 3+4 इयर्सचे अपडेट्स तुम्हाला OnePlus 12R मध्ये मिळतात. 3+4 तुम्हाला iQOO Neo 9 Pro मध्ये मिळतात. सो या सॉफ्टवेअर एक्सपिरियन्स OnePlus 12R विनर. आता कॅमेरा आपण काय अपेक्षा करतो माहिती का अगेन की OnePlusचे कॅमेरा चांगले आहेत. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ह्याचा जो प्रायमरी सेन्सर आहे ना, जो Vivo X100 त्यांचा फ्लॅगशिप कॅमेरा सेंट्रिक फोन आहे, त्याचाच iQOO Neo 9 Pro मध्ये तुम्हाला प्रायमरी सेन्सर मिळतो. आणि त्यामुळे ह्याचे जे फोटोज येतात ना ते आर सरप्राइजिंगली गुड. म्हणजे iQOOचे फोन्स जनरली आपण बघतो की इट इज परफॉर्मन्स बेस्ड किंवा परफॉर्मन्स फोकस्ड. पण ह्यावेळेला कॅमेरा सुद्धा त्यांनी खूप इम्प्रूव्हमेंट केलेलं आहे. आणि त्यामुळे मी जर का OnePlus 12R बरोबर कंपेअर केलं तर इट इज व्हेरी कॉम्पिटेटिव्ह. इनफॅक्ट काही गोष्टींमध्ये मला वाटतं iQOO Neo 9 Pro इव्हन बीट्स OnePlus 12R. आता स्पेक्स बद्दल सांगायचं झालं तर 50 मेगापिक्सेल प्लस 8 मेगापिक्सेल प्लस 2 मेगापिक्सेल असा OnePlus 12Rचा सेटअप आहे. iQOO Neo 9 मध्ये 50+8 मिळतं. अँड आय डोंट माइंड कारण ते 2 मेगापिक्सेल मॅक्रो वगैरे युजलेस असतात, त्याचा काही अर्थ नाही. आणि पुढे सेल्फी सेन्सर दोघांमध्येही 16 मेगापिक्सेलचं मिळतं. पण जर का फोटोज जेव्हा तुम्ही काढताल दोघांचे, एक गोष्ट क्लिअरली नोटीस होते ती म्हणजे iQOO Neo 9 Pro जास्त न्यूट्रल जे ऍक्च्युअल मध्ये कलर्स असतात ना ते दिसतात. ह्याच्यामध्ये थोडे कधी पंची वाटतात. ते ब्लूम HDR जेव्हा तुम्ही काढता तेव्हा जे ब्लूम येतं HDRच्या अराउंड एजेसच्या अराउंड ते अजूनही आहे, कमी झालेलं आहे पहिल्यापेक्षा पण ते अजूनही आहे असं म्हणेन. अल्ट्रा वाईड मध्ये थोडे सॉफ्ट येतात, दोघांचेही म्हणजे सिमिलरच म्हणेन मी. पण प्रायमरी सेन्सर मध्ये मी म्हणेन iQOO Neo 9 Pro मला थोडा जास्त आवडला. जर का व्हिडिओग्राफी बद्दल सांगायचं झालं तर हा 8K 30 FPS करतो हो, आणि दिस वन 4K 60 FPS. सेल्फी मध्ये दोन्ही FHD 1080p 30 FPS. सो व्हिडिओग्राफी मध्ये ओके 8K तसंही इतकं काही कोणी काढत नाही. सो 4K असलेलं दॅट इज मोर दॅन इनफ माझ्या हिशोबाने. सो दॅट इज ओके. आता तुम्ही पोर्ट्रेट्स वगैरे जास्त काढत असाल, स्किन टोन्स वगैरे तुमच्यासाठी भरपूर इम्पॉर्टंट असेल तर मी म्हणेन नॅचरल कलर्स iQOO Neo 9 चे येतात. लो लाईट नाईट मोड वगैरे मध्ये सांगायचं झालं तर OnePlus 12R स्लाइटली बेटर, थोडं जास्त ब्राईट काढतो iQOO Neo 9 Pro पेक्षा. तर मी म्हणेन इथं OnePlus 12R लो लाईट मध्ये जिंकतो. पण हा दोघांचे तसे इतके काय चांगले येत नाही, ॲव्हरेज हो. पण याच्यामध्ये 2 मेगापिक्सेलने मॅक्रो फोटोज व्हिडिओज वगैरे तुम्ही घेऊ शकता जे तुम्ही iQOO Neo 9 Pro मध्ये घेऊ शकत नाही. आणि सेल्फी बद्दल सांगायचं झालं तर हे थोडे सॉफ्ट येतात, म्हणजे दिसायला पोर्ट्रेट्स असतात, तुम्ही सेल्फी घेता म्हणजे जास्त फेसचे फोटोज असतात तर ह्याच्यामध्ये दिसतात पण थोडे सॉफ्ट आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्त शार्पर मिळतात आणि डिटेल्स जास्त मिळतात. सो व्हॉट इज युअर प्रेफरन्स डिपेंडिंग ऑन दॅट. पण कन्क्लुजनला येण्याच्या आधी सगळ्यात महत्वाची गोष्ट दोघांची प्राइस पॉइंट फार महत्वाची आहे मित्रांनो. iQOO Neo 9 Pro जो ना कमीत कमी 6-7 हजारांनी चीप आहे, म्हणजे चीप म्हणजे कमी प्राइसने. 8128 म्हटलं तर हा तुम्हाला 32-33 या प्राइस रेंज मध्ये मिळणार आहे, वेळेस हा तुम्हाला 40 हजारामध्ये मिळतो. आणि मग वरचे वेरियंट जे त्याचप्रमाणे प्राइस डिफरन्शियल आहे, म्हणजे 6-7-8 हजाराचा प्राइस डिफरन्स आहे. आणि ओव्हरऑल जर का 6-7 हजार
$100 डिफरन्स असला तर OnePlus 12R काय इतकं जास्त तुम्हाला ऑफर करत नाही की तुम्ही त्याच्यासाठी एवढे जास्त पैसे द्यावे. ऍट द सेम टाइम iQOOचा फोन वापरतो आणि OnePlusचा फोन वापरतो. ब्रँड व्हॅल्यू जी आहे ना ती OnePlusची जास्त आहे. तर लोक OnePlus 12R ला जास्त प्रिफर करतील, कारण की कोणी विचारलं कुठला फोन वापरताय, iQOO म्हणायला तुम्हाला इतकं काय आवडणार नाही, पण OnePlus म्हणायला तुम्ही छाती टोकपणे OnePlus 12. सो इट डिपेंड्स ऑन यू. पण स्पेक टू स्पेक बघितलं, फोन टू फोन कंपॅरिझन केलं आणि प्राइस टू प्राइस कंपॅरिझन केलं तर मी म्हणेन इथं iQOO Neo 9 Pro इज द विनर. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. जे विचार करतात अरे मी iQOO Neo 9 Pro घेऊ का OnePlus 12R घेऊ, नक्की आत्ता शेअर करा. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.